मैत्रिणींनो, मी ज्योती स्वदेश किचन डायरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करते आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे दिवाळीतला दुसरा पदार्थ शंकरपाळी। तर त्याची मी तुम्हाला आता रेसिपी दाखवते। चला आता मी शंकरपाळीचं तुम्हाला साहित्य दाखवते। हा मी अर्धा किलो मैदा घेतलाय, चाळून घेतला स्वच्छ, आणि पाऊण वाटी मी साखर घेतली, पाव वाटी तूप घेतलाय आणि अर्धी वाटी दूध घेतलाय, आणि आपल्याला आवश्यक लागेल तशी वेलची आणि थोडंसं किंचित मीठ लागेल। आणि जर शंकरपाळ्या ह्या मी आता कमी करते म्हणून दुधामध्ये करते, दूध मिक्स करते, पण जर तुम्हाला जास्त दिवस जर मैद्याच्या शंकरपाळ्या टिकवायच्या असतील तर तुम्ही पाणी वापरा दुधाऐवजी, तर त्यामुळे जास्त दिवस टिकतील। आता ह्या मी कमी करते म्हणून दुधामध्ये करते। तर आता आपण करूया सुरुवात का? चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया, आणि त्याआधी आपण थोडंसं मीठ घालूया। मीठ म्हणजे पाव चमचा, कारण प्रत्येक गोड पदार्थ करायचा असेल तेव्हा थोडंसं मीठ टाकावं, त्याने गोडी वाढते। आणि जेव्हा आपण मिठाचे पदार्थ करतो तेव्हा किंचित साखर घालायची, मग त्या मिठाची गोडी वाढते असं। आता मी मीठ टाकलं, आता त्याचबरोबर मी थोडी वेलची टाकते, 1 टीस्पून वेलची घालते। वेलची जरा जास्तच घालायची स्वादाला। आता वेलची घातली ना, माझी शंकरपाळ्या करण्याची ही पद्धत वेगळी आहे। मी काय बॉईल ते पाणी काय करून घेत नाही, मी डायरेक्टच असं करते। साखर घातली, साखर घालून झाली, आता तूप घालते। पाऊण कप तूप घेतलाय, आणि तूप वितळवून घ्यायचं, घट्ट घ्यायचं नाही, मग तो वितळल्यावर जास्त होतो, म्हणून पातळच घ्यायचं तूप। आता मी हा तूप सगळीकडे चोळून घेते, सर्व पिठाला आणि साखरेला। मी हाताने मिक्स करते, हात लावल्याशिवाय काय होणार नाही नीट। हा तूप आहे ना, आता मी सर्व पिठाला लावून घेते। मैद्याच्या प्रत्येक कणाकणाला हा तूप, साखर, वेलची सर्व लागलं पाहिजे। आणि मी दरवर्षी अशाच प्रकारे शंकरपाळ्या बनवते। मी काय ते पाणी बिनी गरम करून घेत नाही। तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणेच माझ्यासारख्याच अशा एकदा शंकरपाळ्या करून बघा, खूप छान होतात। आता हे झालं, सर्व एकजीव झालं। आता आपण दूध घालायचं। दूध पण एकदम नाही ओतायचं, थोडं थोडं आधी ओतायचं।
आणि हे पीठ आहे ना एकदम घट्ट मळून घ्यायचं. तर मला थोडं दूध कमी पडला, थोडंसं दूध मी अजून घेते. मी सांगते तुम्हाला मला दूध किती लागलं ते. तर मला बरोबर पाऊण वाटी दूध लागला. मी अजून पाव वाटी दूध घेतलं. आधी अर्धा वाटी घेतलेला पण मला लागलं परत एक्स्ट्रा. कसं माहितीये का, मला आता पाऊण वाटी मी साखर घेतली, पाऊण वाटी दूध घेतलं आणि तूप आपल्याला पाव वाटीच लागले. मला दूध थोडा पाव वाटी जास्त लागला मळायला. आता आपलं पीठ झालंय मळून. असं कडक मळून घ्यायचं पीठ आणि तरी पण आपण त्याला 20 मिनिटं ठेवूया रेस्टसाठी आणि नंतर मग शंकरपाळे करायला घेऊया. आता हे मी ओला फडकं घालून ठेवून देते. चला मैत्रिणींनो, आता आपण आपलं पीठ बघूया कसं झालंय ते. मस्त नरम झालंय चांगलं. 5 मिनिटात पुन्हा मळून घेते मी. आता आपण शंकरपाळ्या लाटायला घेऊया. आता मी लाटायला घेते. हे लाटणं घेतलंय आणि हे चिरणं पण घेतलंय आणि आता आपण शंकरपाळ्या लाटायला घेऊया. आता ही एवढी लाटून झाली ना की जरा आपण त्याला आता फोल्ड मारूया. आता मी फोल्ड मारते. आता ही लाटून झाली ना की असं हे दोन साइड असे घुमडायचे. ही इकडे आणि ही इकडे जरा समान घ्यायचं. आता आपण हे पुन्हा लाटूया. आता ह्याला पुन्हा एक फोल्ड मारूया. ही एक फोल्ड मारली. आता ही दुसरी. ही म्हणजे एक फोल्ड अशी मारली, चौकोनी झाली ना पहिला फोल्ड मारल्यावर. ही चौकोनी झाली ना तर ही एक फोल्ड अशी मारायची. मारली की जरा लाटणी लावून घ्यायची आणि आता ही दुसरी फोल्ड मारायची. असं झालं. आता ह्या सरळ लाटायच्या. आता आपण लाटून घ्यायच्या. आणि याला पीठ वगैरे लावायचं नाही. पिठाने ना तेल खराब होतं. आपण असेच छोटे छोटे गोळे घ्यायचे, जेवढं लाटता येईल तेवढे लाटायचे. अशी काय पोळपाट एवढीच पोळी व्हायला पाहिजे असं काही नाही.
मैदा ना जेवढा आपण लाटतो ना, लाटताना ताणतो आणि नंतर पुन्हा आकसतो. भरपूर वेळ त्याच्यावर लाटणे फिरवायला लागतात. आता शंकरपाळ्या पाडून घेते. आणि तेल मी तापत ठेवलंय, ते आता तापलं असेल. चला आता आपण शंकरपाळ्या टाकूया. एवढी जाड करून घेतले, एवढी जाड घेतली. आता आपण तळून बघूया कशा होतात. आता अशा मी शंकरपाळ्या तळून घेते सर्व आणि नंतर तुम्हाला दाखवते मी कशा वाटल्या. मग शंकरपाळ्या साध्या आणि सोप्या पद्धतीने, घरगुती पद्धतीने, आणि जास्त तेल पण ऑइली पण नाही झाले, म्हणजे तेल नाही प्यायले त्या. मी तुम्हाला कढई पण दाखवते. जेवढं तेल ओतलं तेवढंच कढईमध्ये थोडंसं कमी झालं. थोडं तळणाचं थोडंसं कमी होणार, पण काय तेल प्यायले नाही. हे बघा तेल तसंच आहे कढईमध्ये, एकदम टाईट झाले. अशा शंकरपाळ्या एकदा तुम्ही पण ट्राय करून बघा, खरंच सुंदर होतात. आणि अशा शेकवायच्या, एकदम पांढऱ्या नाही काढायच्या. अशा शेकल्या ना की ह्या टिकतात पण चांगल्या आणि पचायला पण चांगल्या हलक्या होतात. तर ह्या अशा पद्धतीने शेकवायच्या. आणि मी पूर्ण मंद आचेवर शेकवल्या. आणि ह्या अर्धा किलो मैद्याच्या ह्या एवढ्या शंकरपाळ्या आहेत. तर तुम्हाला मी आता तोडून पण दाखवते. एकदम सुक्या आहेत, एकदम सुक्या आहेत. नाही तर तेलाच्या कशा असतात माहिती आहे, शाईन असते त्याच्यावर. ह्या एकदम सुक्या कोरड्या आहेत. त्या किती खाल्ल्या तरी त्रास नाही होणार. आणि आता तुम्हाला मी तोडून पण दाखवते. मस्त हे बघा, आतमध्ये पण चांगली पोकळ वगैरे झाले मस्त. ह्याच पद्धतीने तुम्ही करा, पटकन झटपट सगळं चांगलं. आणि कशी वाटली शंकरपाळीची रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आनंदी राहा, खात राहा, माझ्या रेसिपी पाहत राहा. थँक्यू.